पुणे विधान परिषदेच्या जागेसंदर्भातली एनसीपीला ही जागा मिळायला हवी. पुण्यामध्ये राष्ट्रवादीचं संख्याबळ हे अधिक आहे असं दत्तात्रय भरणे यांनी म्हटलंय. संख्याबळानुसार जागा एनसीपीला मिळायला हवी. पुणे विधान परिषदेच्या जागेवरून कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी हे विधान केलंय. तर महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाहीयेत असंही भरणे यांनी म्हटलंय आणि तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते या संदर्भातला निर्णय घेतील असं भरणे यांनी सांगितलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, सुनेत्राबाई पवार हे तिन्ही या महायुतीचे नेते आणि तिघं बसून आणि अमित भाई शाह असतील हे सगळे बसून या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे योग्य तो निर्णय होईल. कुठलाही आमच्यामध्ये बेबनाव नाही, आमच्यात कुठलाही मतभेद नाहीयेत. आम्ही सगळेच माहिती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत. पुण्यातली जी जागा आहे ती भाजप लढवू इच्छित आहे संख्याबळानुसार. प्रत्येक संख्याबळ तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ज्यादा आहे, त्यामुळे पुण्याची जागा ही राष्ट्रवादीलाच मिळाली पाहिजे.